टॉप हेडलाइन्स से प्रस्तुत करता आहेत राजयोग पेंट्स, खुशियां आपकी रंग हमारे। जसं मुख्यमंत्र्याच्या मानेला पट्टा दिसला की सिंहासन सिनेमा आम्हाला आठवतो। उद्धव ठाकरेंच्या मानेचा पट्टा पाहून फडणवीसांना सिंहासन सिनेमाची आठवण, फडणवीसांच्या गळ्यात कोणाचा पट्टा, राऊतांचा पलटवार। नाट्य संमेलनामध्ये फडणवीसांची कट्यारचा उल्लेख करत उद्धव ठाकरेंवर टीका, फडणवीसांना 2024 नंतर नाटकं एकांकिकाच कराव्या लागतील, राऊतांचा पलटवार। रोहितच्या वयात पवार साहेब मुख्यमंत्री होते, अजितदादा खरं तर सिनियर सिटीजन, सुप्रिया सुळेंचा अजित पवारांना टोला। अजितदादा मोदींना वयाबद्दल विचारणार का, रोहित पवारांचा अजितदादांना सवाल, एवढं धाडस नेत्यामध्ये आहे का, शरद पवारांवरील टीकेवरून अजितदादांना टोला। शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालाचा मुहूर्त ठरला, बुधवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास शिवसेना आमदारांच्या अपात्रतेचा फैसला, लोकशाही मराठीला सूत्रांची माहिती। विघ्नसंतुष्ट लोकांचा नायनाट केल्याशिवाय राहणार नाही, भिजलेल्या मशालीचा उजेड पडत नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा ठाकरेंवर हल्लाबोल। जरांगे 20 जानेवारीला मुंबईत आले तर ओबीसी समाज शांत बसणार नाही, ओबीसी नेते प्रकाश अण्णा शेंडगे यांचा सरकारला इशारा। मतं मिळवण्यासाठी आरक्षणाचं तात्पुरतं आश्वासन देण्याची फडणवीसांची फसवी नीती, पृथ्वीराज चव्हाणांचा फडणवीसांवर हल्लाबोल। दक्षिण मुंबईवरून मिलिंद देवरा आणि ठाकरे गटात झुंपली, ठाकरे गटाकडून मिलिंद देवरांच्या आक्षेपाला केराची टोपली। भाजपचा सुनील तटकर यांच्या मतदारसंघावर दावा, धैर्यशील पाटलांना रायगड रत्नागिरी मतदारसंघात संधी मिळावी, भाजपची मागणी, महायुतीसमोर संभाव्य बंडवांचा थंडोपा करण्याचं आव्हान। टोलवर येणाऱ्या वाहनांच्या संख्येत झोल, सरकारी आकडेवारीपेक्षा टोलवर 5 पट जास्त वाहनं, टोल प्रश्नावरून अमित ठाकरेंचा हल्लाबोल। डोंबिवलीत मालकिणीच्या दागिन्यांवर गंगूबाईचा डल्ला, 10 तोळ्यांचे दागिने घेऊन गंगूबाई पसार, सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांकडून तपास सुरू। टॉप हेडलाइन्स से प्रस्तुत करता आहेत राजयोग पेंट्स, खुशियां आपकी रंग हमारे। न टिकणाऱ्या आरक्षणामुळे जाती जातीमधील संघर्ष उद्भवेल, न टिकणाऱ्या आरक्षणाचा हट्ट धरू नका, नरेंद्र पाटलांचा मनोज चरांगेंना सल्ला। नाशकात मुख्यमंत्र्यांसमोर अंगणवाडी सेविकांनी फोडला टाहो, मानधनवाढ पेन्शन लागू करण्याची केली मागणी। वाशिम लोकसभा मतदारसंघातून भावना गवळी लढणार निवडणूक, खासदार भावना गवळींनी स्पष्ट केली भूमिका। संजय राऊतांनी घेतलं साई समाधीचं दर्शन, साई संस्थानकडून राऊतांचा साईंची मूर्ती शॉल देऊन सत्कार। आदित्य ठाकरे 2 दिवसीय कोल्हापूर दौऱ्यावर, हातकणंगले आणि कोल्हापूर मतदारसंघात आदित्य ठाकरे घेणार जाहीर सभा। भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उद्या नाशिक दौऱ्यावर, बावनकुळे काळाराम मंदिरामध्ये जाऊन घेणार दर्शन। विरोधी पक्षनेत्यांची सत्तेत येण्याची परंपरा, माजी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडेंचा अंबादास दानवेंना टोला। आमदार नितेश राणेंनी घेतली मोहोळ कुटुंबियांची भेट, मोहोळ कुटुंबाला आधार देण्यासाठी आलो, हिंदुत्वाचं काम असंच पुढे न्या, राणेंचं विधान। मुंबई उपनगर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये खडाजंगी, अधिकारी बैठकीला गांभीर्यानं घेत नाहीत, काँग्रेसचे आमदार अस्लम शेख यांचा आरोप। नांदेड जिल्ह्यात ऊस काढणीला सुरुवात, साखर कारखानदारांकडून ऊस काढणीला उशीर होत असल्यामुळे ऊस उत्पादक चिंतेत। छत्रपती संभाजीनगरमध्ये पेट्रोल पंपावर तुफान गर्दी, पंप बंद राहणार असल्याच्या सोशल मीडियावर पोस्ट, अफवेमुळे गर्दी वाढली असल्याची पेट्रोल चालकांची माहिती।
लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा।